नमस्कार. आज मी तुम्हाला उडदाच्या पिठापासून पिठी बनवून दाखवणार आहे. मालवणी पद्धत. इथे मी उडदाचं पीठ घेतले 1 पेला. 4 ते 5 लोकांसाठी याची पिठी तयार होते. छोटासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडा कढीपत्ता. इथे मी कढई ठेवली गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले. आता आपण तेल तापले आपलं कांदा टाकून घेऊया आणि लसूण टाकून. थोडा लसूण लालसर होत आला कांदा टाकूया. थोडा कांदा नरम होत आलाय. चिमूटभर हिंग टाकूया. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर पण आपण फोडणीलाच टाकायची. परत मिक्स करून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा. थोडा हलकासा लालसर होईपर्यंत कच्चा नाही ठेवायचा. तुम्ही याच्यामध्ये लाल मसाला पण घालून करू शकता. आणि इथे मी हिरवी मिरचीचे मध्ये लाल मसाल्यामध्ये पण छान होतं. इथे आपला कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर सर्व तेलामध्ये छान परतून झाले. आता आपण जराशी हळद टाकूया. मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. इथे मी 1 पेला पीठ आहे, त्याप्रमाणे त्या अंदाजाने इथे मी 3 ग्लास हे पाणी ओतून घेणार. आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकून देते, चवीनुसार. आता आपण पाणी उकळण्याची वाट बघत नाही राहायचं. आपण आता हे पीठ जे घेतलंय ते हलक्या हाताने एका हाताने थोडं थोडं टाकून असं आपण चमच्याने हलवत राहायचं. गाठी बनायला द्यायचं नाही. असं हलवून हलवून त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या. सतत हलवत राहायचं. इथे आपण हे असं सतत हलवत ते पीठ आपल्याला थोडं थोडं करून पाण्यात सोडायचं असतं आणि सतत चमच्याने हलवत राहायचं. नाही तर आपल्या त्या पिठाच्या गाठी जमू शकतात, गुठळ्या होऊ शकतात. असं सतत हलवत राहायचं. गॅस आपला मिडियमच ठेवायचा. सुरुवातीला थोडा मिडियमच ठेवायचा. नंतर जशी उकळ येईल तशी मग गॅस आपली स्लो करायची आणि मग त्याच्यावरती 5 ते 7 मिनटं आपली पिठी शिजवून घ्यायची. ते बघा पूर्ण गाठी आपल्या पिठाच्या छान अशा मोडले. आता आपल्याला जोपर्यंत जे उकळ येत नाही तोपर्यंत असं सतत चमच्याने हलवत राहायचं. थोडी घट्टसरच बनवायची, एकदम पातळ पण नाही बनवायची. आता मी एवढं पातळ दिसते म्हणजे आपण अजून ती शिजणार, त्याच्यानंतर परत ती घट्टसर होणार. म्हणून मी थोडं अंदाजाने पहिलं पाणी ओतून घेतलंय. नंतर पाणी नाही ओतायचे. शिजत आल्यावर ओतायचं असेल तर ते आपल्या अंदाजाला सुरुवातीलाच पाणी ओतायचं. नंतर पाणी ओतलं तर त्याची चव तेवढीशी छान नाही लागत. जर आपल्याला तेवढे घट्ट पातळ पाहिजे ते सुरुवातीलाच पाणी ओतून त्या अंदाजाने घ्यायचं. आता ही शिजल्यानंतर 5 ते 7 मिनटं परत ती थोडी घट्ट होणार. आता आपल्याला ही अशी पातळ दिसते, पण ती जशी शिजत जाणार तशी ती पिठी आपली घट्ट होणार. इथे आपल्या पिठीला आता उकळ आलाय. गॅस माझा थोडा फास्टवरतीच होता. आता मी स्लो करून याला 5 ते 7 मिनटं छान अशी शिजवून घेते. मी 1 पेल्यासाठी हे 4 ग्लास पाणी ओतले. आता ते असे आता आपली शिजवून ही पिठी छान अशी घट्टसर होत चालते. मग अशी सुरुवातीला पातळ वाटत होती. आता ही अजून शिजल्यानंतर अजून अशी दाटसर होणार. आणि तशीच पिठी घट्टसर पाहिजे, एकदम पातळ पण चवीला छान नाही लागत. म्हणजे आपण भातासोबत भाकरीसोबत पण खायला छान लागते अशी गरमागरम पिठी उडदाची. इथे आपली पिठी शिजत ठेवल्यास 7 मिनटं होऊन गेले.
आता आपली पिठी छान पैकी असे शिजली गेले हे बघा, आणि घट्ट पण मस्त झाले. अशीच क्वांटिटी ठेवायची पिठी. हे बघा, जास्त पातळ पण नाही छान लागत. आता आपली पिठी तयार झाली खाण्यासाठी. मी आता गॅस बंद करते. इथे आपली गरमागरम पिठी भातासोबत खाण्यासाठी, भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही पण करून नक्की पहा आणि आम्हाला कमेंट करा.